नमस्कार. चांगुलपणाच्या चळवळी अंतर्गत आयोजित फेसबुक संवाद मालिकेमध्ये आज आपल्या सोबत आहेत राजाराणी टूर्स अँड ट्रॅव्हल्स लिमिटेड प्रायव्हेट लिमिटेडचे माननीय श्री अभिजित पाटील सर. सर स्वागत आहे आपलं. नमस्कार. त्याचबरोबर आपल्या सोबत आहेत आपल्या चळवळीचे संकल्पक, राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे सदस्य आणि प्रभास कमिटीचे अध्यक्ष डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे सर. सर आपलंही स्वागत आहे. आपण ट्रॅव्हल्स टूर्स अँड ट्रॅव्हल्स वीक सेलिब्रेट करतोय, त्यातला आपला हे आजचा सदर आहे. अभिजित पाटील सर आपलं स्वागत आजच्या कार्यक्रमामध्ये. आणि दुसऱ्या पिढीची असणारी ही परंपरा राजाराणी टूर्स प्रायव्हेट लिमिटेड याचा थोडासा प्रवास आणि आता काय म्हणजे आपण पुढच्या आजच्या विषयाकडे जाण्यापूर्वी थोडंसं त्याबद्दल आमच्या प्रेक्षकांना सर्वांना सांगावयाची विनंती करतो. अवश्य. राजाराणी ट्रॅव्हल्स टुडे वी आर 68 years old and I think 68 years old पेक्षा मी त्याला 68 years न्यू म्हणतो, कारण वी आर ऑल स्टेपिंग इनटू द न्यू नॉर्मल सून. गेल्या 7 decades मध्ये राजाराणीचं एकमेव जे वैशिष्ट्य राहिलं आहे इज आवर कोरिलेशन विथ काश्मीर. आणि हल्लीच आर्टिकल 370 अब्रोगेशन नंतर एक लहर भारतीय लोकांमध्ये जी जागृत झाली आहे की नाव काश्मीर इज अन इंटिग्रल पार्ट ऑफ इंडिया. इट ऑलवेज वॉज. सो वी आर व्हेरी प्राऊड की आम्हाला भारत सरकार आणि जम्मू काश्मीर सरकारने दोस्त काश्मीर म्हणून नवाजलेलं फॉर नॅशनल इंटिग्रेशन वर्क वी हॅव बीन डुईंग देअर इन लास्ट 6 years. आणि त्या एक पेट्रिऑटिक स्पिरिटनी आम्ही आमचा बिझनेस चालवायचा प्रयत्न ठेवला आहे. ही बाबांची तालीमच नाही, आम्हाला इट वॉज लाईक अ स्ट्रिक्ट रेजिम की पेट्रिऑटिझम हॅज टू बी ऑलवेज फर्स्ट. एक छोटी गोष्ट सांगतो विच विल सेट द ट्रेंड ऑफ व्हॉट आय एम टॉकिंग. कारण बऱ्याच वेळेला आपण काही नेगेटिव्ह बोललो तर ते नेगेटिव्ह म्हणून बघितलं जातं, पण ज्याला खरंच पेट्रिऑटिक पोर्तुडिक आहे तो काही गोष्टी इन ट्रू पर्स्पेक्टिव्ह टाकायच्या ठेवल्या तर त्याला नेगेटिव्ह नाही, इट इज अ लर्निंग कर्व असं मी म्हणतो. सो ज्ञानेश्वर मुळेजी इज अवेअर की मित्तल साहेबांनी कोर्टात केस जिंकून सिव्हिलियननी नॅशनल फ्लॅग आपल्या बिल्डिंगवरती फ्लाय करायचा ही जिंकली. त्याच्या 2 वर्षा अगोदर तेव्हा अडवाणीजी होम मिनिस्टर होते, त्यांच्याकडून रिटन परमिशन घेऊन माय फादर वॉज फ्लाइंग द नॅशनल फ्लॅग ऑन आवर बिल्डिंग. त्यामुळे दॅट इज अ काइंड ऑफ पेट्रिऑटिझम विच वी ब्रिंग टू द टेबल. आणि हा 60 वर्षाचा जो नियरली आता 70 वर्षाचा जो अनुभव आहे, बऱ्याच चेंजेस झाले आहेत. बट इन लॉकडाऊन यू कॅन वेल इमॅजिन की probably I am the most affected, not because business is not happening but because I can't travel. की एवढा वेळ घरात लॉकडाऊन म्हणजे I have not stayed in Mumbai किंवा in the house for such a long time in my life. आणि त्यामुळे we are all looking to the new normal. बरेच नवीन आघाड्या उघडल्या जे माझ्या प्रेझेंटेशन मध्ये मी दाखवीन. सो बाबांनी जी ट्रॅव्हल कंपनी सुरू केली तेव्हा एखादं फॅमिली बेस्ड लिजर ट्रॅव्हल आणि हॉलिडे हा आमचा मेन फॉर्टे होता, कंडक्टेड टूर्स. पण गेल्या 7-8 वर्षात बऱ्याच वेगवेगळ्या वर्टिकल्समध्ये आम्ही जंप मारली आहे. गेल्या वर्षी आम्हाला इंडियाज मोस्ट प्रिफर्ड ब्रँड फॉर द निश वर्टिकल ऑफ फिल्म, वेडिंग अँड वेलनेस टुरिझम UBMचा अवॉर्ड मिळाला. So there are a lot of exciting opportunities in this business, and at the same time there is so much potential today for India to travel within India. I hope that Indian states gear up for 2021 to take this initiative for Indians to travel within India in a bigger manner. Right. मी आदरणीय मुळे सरांना अशी विनंती करतो, आपण प्रेझेंटेशन सुरू करण्यापूर्वी सरांनी काही आपल्याशी संवाद साधावा. येस, 1-2 प्रश्न मला विचारायचे होते की एका अर्थाने कोविडनी बरेच टूर अँड टुरिझमला एक दणका दिलेला आहे आणि अनेकांचे उदरनिर्वाहाचे साधन जे आहे ते संकटात आलेलं आहे. खरं तर अनेक लोक आपला पगार घेऊ शकत नाहीत. टूर गाईड्स असू देत, बस कंडक्टर्स असू देत, बस मालक असू देत, सगळ्यांचा बिझनेस ठप्प झालेला आहे एका अर्थाने. तर मला असं वाटतं की एक चांगली घोषणा मी ऐकली मागच्या आठवड्यात की ऑलिम्पिक 2021 साली होणार.
जपानने ही घोषणा केलेली आहे. तर अशाच पद्धतीनं मग एकदा ते यशस्वी झालं किंवा त्याच्या पूर्वतयारीसाठी सुद्धा अनेक मोठे इव्हेंट मला असं वाटतं की साजरे केले जातील योग्य ती काळजी घेऊन. कारण हे आता शेवटी कोविड कधी जाईल काय जाईल याविषयी सगळेच साशंक आहेत. लस येते न येते, प्रभावी आहे प्रभावी नाही, हे सगळे वाद सुरू आहेत. शेवटी किती वर्षांनी प्रत्येक भारतीयाला मिळणार हाही प्रश्न आहे. पण मीनवाईल याला आपण साधारण थंडी, ताप, पडसं, सर्दी, खोकला असतो तशा पद्धतीने आपण याला हे करायचं, वागवायचं, हाताळायचं आणि पुढे जायचं, असा एक मूड दिसतो. याच्याविषयी काय आणि मग त्यामुळे टुरिझमला आपोआप जो सध्या जो दणका बसलेला आहे तो काही अंशी आपल्याला त्याचा इफेक्ट जो आहे, प्रभाव जो आहे तो सौम्य करता येईल. मुळे साहेब, मला तुमच्याबद्दल अतिशय आदर आहे, पण काही गोष्टी जिथे मला थोड्या प्रॉब्लेमॅटिक दिसत आहेत तर मी आय एम जस्ट गोइंग टू कॉल अ स्पेड. आय होप यू एक्सेप्ट दॅट एज माय रिस्पेक्ट टू यू. ट्रॅव्हल एजंट्स अँड टूर ऑपरेटर्स आजच्या घडीला थोडे सावध आहेत. कारण यू अंडरस्टँड द लिगल इम्प्लिकेशन की एखादं चलो काश्मीर म्हणून घोषणा किंवा ॲडव्हर्टाइजमेंट मी केली, then the onus of anything going wrong there shifts to me. आणि त्यामुळे आम्ही बऱ्याचशा महाराष्ट्र टूर ऑपरेटर्स असोसिएशन आणि गुजरात ट्रॅव्हल एजंट्स असोसिएशन हे दोन्ही संघटना मिळून वी कॉन्स्टिट्यूट दी हायेस्ट व्हॉल्यूम ऑफ इंडियन्स ट्रॅव्हलिंग विद इन इंडिया. आणि आम्ही 12 वेबिनार सिरीज केल्या, त्याच्यात इंटरनॅशनल टुरिझम डिपार्टमेंट्स आणि इंडियन स्टेट टुरिझम डिपार्टमेंट्स, आणि आम्ही बऱ्याचशा बेस्ट प्रॅक्टिसेस इंडियन स्टेट्सना द्यायचा प्रयत्न करतोय. We have even told them of 2 aspects to take into account which could encourage us to start tourism. But without them, it will be very difficult for travel agents to make announcements. One of them is to come with some international qualified certification which Egypt, Thailand, etc. are doing. म्हणजे इजिप्तमध्ये प्रत्येक टॅक्सी ड्रायव्हर, प्रत्येक हॉटेल, प्रत्येक रेस्टॉरंटला ते टुरिझम बोर्डचा एक लोगो लावत आहेत की कोविड सॅनिटाईज. आणि सिमिलरली जम्मू काश्मीरची आम्ही बोलतो विथ द गव्हर्नर्स टीम, इफ सम apex level COVID insurance cover can be given, which can be partly taken by tourism tour operator who actually transfers it to the passenger and partly subsidized by the government. Karan, it is not just about the insurance cover as much as the cashless acceptance by various hospitals. The degree of quarantine, म्हणजे आज आपल्याला माहिती आहे की गॉड फॉरबिड काही दुबईमध्ये असताना झालं तर वी आर क्वाईट कम्फर्टेबल अबाउट where they will put us for quarantine. We cannot afford that kind of mishap in India की quarantine मध्ये substandard accommodations दिल्या गेल्या किंवा hospitals tell us nothing doing, you pay the money on the table, otherwise आम्ही पॅसेंजरला बाहेर सोडणार नाही वगैरे. सो ह्या काही गोष्टी आपण बऱ्याचशा स्टेट टुरिझम बरोबर मायक्रो लेवलला डिस्कस करतो and most of them have shown eagerness to take best international practices and look at 2021. So we are very positive that 2021 tourists should start. Okay. I think by that time everybody will understand certain things like social distance is a must, mask is a must, and maybe by that time better treatment for COVID will also be available, if not the vaccine. Protocols will be better established, because not only India, other countries will also be keen to start tourism. Correct. Because I think currently out of the world GDP, a large number comes from tourism, and many countries survival depends on tourism. Yes, absolutely. So having said that, my second question would be, what is the difference between the way we handle tourism and countries like Maldives? Even though it is a small, the country's population is 400,000, but they receive 1.5 million, that is 15 lakh tourists. I know they are dependent on tourism, but that doesn't mean that they cannot do anything else. They have created the infrastructure big way, big time, and top class infrastructure. What is that India, which is a kind of a technological superpower? We have such outstanding brains. What prevents us? What is the
blockage in this? Morissa, this is a very, very interesting and very important perspective. As you understand now, due to COVID, airlines are going into cruise bubble. Airlines are going into their airline bubble routes, where code-sharing flights are exchanging SOPs of sanitization and certifying each other so that people can have seamless travel between destinations. This concept of bubble was started by Australia and New Zealand because when they realized that they are quite COVID-free, they said we should have a COVID bubble between Australia and New Zealand so that at least our people can travel within us. Maybe with 2 elementary tests, our person can just walk out of the airport of the other country, whereas other people may be required to have some stringent tests or maybe 7 days of quarantine, etc. At that time, I had Nitin Gadkari's constituted cruise tourism committee. दुबई बरोबर आम्ही हँडशेक करून क्रूज टुरिझम बबल करणार की दुबई मुंबईचा क्रूज टुरिझम बबल करूया and it is 4 months and we are still working on it because of the question which you raised. It is not about the sanitization of the cruise. They are private entities, they will do it. They are world-class companies. It is not sanitization of the port. Dubai port is phenomenal. 2018 November, I took a delegation of 3 people from Mumbai port and they were stunned at the facilities at the port and good practices. But even Mumbai port is gearing up and we have some SOPs into place which are very internationally recognized. The problem, as you rightly said, is not about the port or the ship, it is about the city. How ready is Mumbai vis-a-vis Dubai to have passengers move around? So, for example, Dubai on 3rd of June, I know the date very well, and that date we were having a webinar with Dubai with us. And they announced that on 3rd June, we are opening up malls, we are opening up all the tourist places. We are that ready. So, keeping that in mind, the interlocking between various agencies, आज आम्ही मुंबईचं उदाहरण दिलं तर BMC येतं, traffic police येतात. We have had crazy situations where buses with international tourists have been taken off from Gateway of India with the passengers for 3 hours to police station because the bus was parked at the wrong parking spot. But it's a very, very you cannot have passengers inside for 3 hours because the bus driver has no other place to park. He comes to international areas, international passengers. So it's they very should have find something. Correct. They should have find something and they left. So the insensitivity. The tourist-friendly cities, and I always give example of Dubai and Singapore, की त्यांच्याकडे कुठलाही म्हणजे सगळं man-made आहे. There is no topmost, highest mountain. There is no biggest, longest beach. They don't have any religious movement worth its effort. की वैष्णोदेवीला एवढे लाख जातात, तिरुपतीला जातात, हजला जातात, काही नाहीये. सगळं man-made आहे. But the long-term vision plan की हे करून टुरिस्ट आले पाहिजे. Dubai Mall 2 years ago announced that they are clocking more visitors than New York City. So even a city like New York cannot take its position for granted because new destinations are coming up and creating that ecosystem for tourists to come in. True. So yes, our cities need to really I think together bureaucrats gear up with all I think you are right. Together, right, politicians, bureaucrats, and the professionals. Interconnection needs झाला पाहिजे. I agree with you. यशवंत. धन्यवाद सर. मी अभिजित सरांना अशी विनंती करतो की सर आपण आजच्या विषयाला अनुसरून आपलं एक प्रेझेंटेशन तयार केलेलं आहे तर ते आपण शेअर करावं. हो. सो माझं प्रेझेंटेशन प्रायमरली 3 किंवा 4 गोष्टींवरती आधारित ठेवतोय. पहिलं म्हणजे मी प्रयत्न करतोय की एक छोटा चेंज इन टुरिस्ट पॅटर्न ऑफ इंडियन्स ट्रॅव्हलिंग वगैरे त्याच्यावरती थोडं नोट्स देतो. त्यानंतर कोविडमुळे काय इम्पॅक्ट झाला आहे किंवा सो आम्ही महाराष्ट्र आणि गुजरात टूर ऑपरेटर्सनी ट्रॅव्हल एजंट्स आणि टूर ऑपरेटर्सचा सर्वे घेतला की as an industry specialist, what is your perspective?
सामान्य नागरिकाचं एक एक्सपेक्टेशन असतं, पण तुमचा पर्स्पेक्टिव्ह मध्ये काय प्रॉब्लेम येतोय तो सर्वेचे काही स्नॅपशॉट्स मी तुम्हाला प्रेझेंट करतो. आणि त्यानंतर एक छोटं डायव्हर्जन की lot of times tourism is today misunderstood as just a family going to Kashmir or a family going to Europe. पण जे नवीन व्हर्टिकल्स आले आहेत त्याच्यामुळे बेफाम मोठं ओशन ऑफ बिझनेस ऑपॉर्च्युनिटीज अवेलेबल आहेत. त्यात 7 किंवा 8 पैकी 2-3 ना मी हलकं फुलकं टच करतो. सो लाईक आय सेड, the statistics of Indian travelers is dynamically changing. Money spending capacity is increasing. The number of Indians who travel abroad has phenomenally increased and their spending capacity is increased. म्हणजे लंडन ऑलिम्पिक्सच्या वेळेला विजिट ब्रिटन त्यांच्या गॅझेटमध्ये रेकॉर्डेड आहे की इंडियन्स वर द लार्जेस्ट स्पेंडर्स over the petrodollars of the Russians and the petrodollars of the Arab world, which are generally having big time spent in London during their summer time. But during Olympics, Indians clocked #1 position. All the top hotels, Grosvenor, Dorchester, had maximum Indians staying there. So that is the power and capacity of Indians traveling abroad as also traveling within India. The factor je Moye sahab manale ki foreigners coming to India is not jumping up in that quantum jump. Yet, as a percentage of GDP and this thing, India is right there. The number of people traveling within India, ह्याच्यात एक गोष्ट आपण विसरतो is that what we call visiting friends and relatives, VFR traffic. हा इंडियात भरपूर मोठा आहे आणि रिलीजियस टुरिझम भरपूर मोठा आहे. सो ह्या मॅस मुवमेंट्स जर तुम्ही सगळ्या टुरिझम खाली पकडल्या गेल्यात, सो टुरिझम आपण वी आर नॉट रिस्ट्रिक्टिंग इट जस्ट टू गो ऑन हॉलिडे. पण मी माझ्या नातेवाईकांकडे भोपाळला जातो आणि तिथे मी थोडं फेरफटका मारणार आणि आय विल कॉन्ट्रीब्यूट टू द इकॉनॉमी, हा एक टुरिझमचा एक अंग झाला. आणि तिरुपती बालाजी अँड वैष्णोदेवी, these two destinations themselves constitute to nearly 20% of Indians traveling within India, 23%, just 2 destinations. So you must take cognizance of that tourism, and then you will see that tourism is a very big aggregator for jobs right down the value chain, from the top 5-star, 7-star hotels and airlines, right to the small Ghodewala and Tangewala and Doniwala and the small restaurant and chaiwala at every location. So it's a very, very big aggregator. जसं मी सांगितलंय, टुरिझमचे म्हणजे मूळ सिद्धांत जे 60-70 वर्षापूर्वी वडिलांनी सुरू केले आणि आज बऱ्याच टेक्टॉनिक शिफ्ट्स होत आहेत की लार्ज चंक ऑफ इंडियन्स आर स्पेंडिंग इन ट्रॅव्हल अँड कन्झम्पशन. बट इंटरेस्टिंगली the number of people taking the air route is now much higher. आम्ही देखील महाराष्ट्र आणि गुजरात ट्रॅव्हल एजंट्स पैकी nearly 80% of our business has shifted from railways to airlines. कारण आज माणूस तेवढा स्पेंड करायला तयार आहे. The open sky policies have really helped tourism in a very big way. So the quantum jump happening in air travel, thanks to air travel, the tourism burst is to be taken into account. Also, surprisingly, you will find that people spend much more on shopping during tourism than other things. आणि त्याच्यामध्ये मी मेन्शन केलं की VFR जो व्हिजिटिंग फ्रेंड्स अँड रिलेटिव्स फॅक्टर आहे, त्यामुळे बऱ्याच वेळेला आपण लोक भोपाळला गेले तर आपल्या नातेवाईकांकडे राहतात, पण जायतात फेरफटका मारायला बीच तलावावरती वगैरे. आणि दॅट इज अ इम्पॉर्टंट फॅक्टर. कॅन यू हिअर मी मिस्टर? आवाज येतो सर. राईट. सो लाईक आय सेड की कोविड मुळे थोडासा इम्पॅक्ट जो झाला इंडस्ट्रीवरती, त्याचा एकंदरीत सर्वे आम्ही ट्रॅव्हल एजंट्स आणि टूर ऑपरेटर्सनी 200 महाराष्ट्र आणि गुजरातमधल्या ट्रॅव्हल एजंट्सनी एक सर्वे केला. अँड अनफॉर्च्युनेटली 81% ऑफ अस परसीव्ह, अँड राईटफुली सो, पुटिंग दिस इन टू अ व्हेरी व्हेरी सिव्हिअर क्रायसिस कॅटेगरी. 9/11 नंतर जो सेटबॅक झालेला टुरिझमला, आणि as you understand at the airports what was seamless, म्हणजे अमेरिकेत न्यूयॉर्क, वॉशिंग्टन, फिलाडेल्फिया, बॉस्टन ह्या 4 सिटीज मध्ये
You could catch a flight like a taxi. Without anything, you just walk into the airport, go. The airline counter at United would tell you that, sir, my plane is full. You can rush to counter number so and so. American Airlines flight 15 मिनिटात निघताय. You can go there, sit inside the plane and swipe your card and pay. हा एक ट्रेंड होता आणि because of 9/11 suddenly सगळं मागे गेलं. Security checks became half an hour to 45 minutes more. आज कोविड मुळे ते अजून मागे जात आहे. We are very scared की whether all countries will uniformly accept a standard vaccine or have problems. दुबईनी गेल्या आठवड्यातच एक सेटबॅक दिला इंडियाला. सगळ्या ट्रॅव्हल एजंट्सना त्यांच्याकडून एक लेटर आलं की ह्या 7 लॅबोरेटरीजचे RT-PC टेस्ट विल नॉट बी व्हॅलिड. So that is how problematic we are facing. A lot of people do believe that the big brands will survive, कारण छोट्या ब्रँड्सना त्यांच्या स्टाफ किंवा राईट नाव लॉट ऑफ हॉटेल्सकडे किंवा एअरलाईन्सकडे त्यांचे पैसे ब्लॉक्ड आहेत, ते रिफंड्स मिळत नाही आहेत. Most of the travel hotels are saying we'll adjust it in the next time, and next time would have seemed like 3 months, but 3 months आता 6 months to 1 year होत आहे. And त्यामुळे they are really having a lot of problems in their cash flow. And that could mean that they are opting for restaurant or home cooked food or other options. And the big brands, of course, have the capacity to sustain it. Cruise industry, everybody realized, was the first to be hit and the most hard hit. I was sitting in Mumbai Port Trust chairman's office, where about 12 days before lockdown, the first notification came from Ministry of External Affairs that all the international visas stand null and void. And 2 ships आलेल्या Mumbai harbor मध्ये with nearly 1,400-1,500 passengers each, and we had to tell them that you cannot disembark. And ह्या परिस्थितीत nearly 200 ships across the world were all stuck up, where passengers were stranded, not being allowed into any city, and literally treated like pariah. So cruise was hardest hit, but the travel agent is his next hardest, and third was aviation. The like I said, the smaller businesses will find it difficult to survive. The bigger people, though they have a massive staff overhead or high rentals, can sustain because they have the ability to get bank finance or restructuring their finance deals, etc. Again, sadly for us, the cruise and tour operators seem to be the slowest to recover. कारण tour operators and travel agent मधला फरक असा आहे की tour operator is somebody who takes a mass group movement, series departure. Travel agent 4 लोकांची तिकीटं, त्यांचं हॉलिडे पॅकेज इंडिपेंडेंट 4 फॅमिलीजचं करतोय. बट टूर ऑपरेटर has a series of people and 200, 150, 50, 70 लोकांच्या गटांनी जातात. ह्या सोशल डिस्टन्सिंगच्या टाइम मध्ये the tour operator will be forced not to have conducted tours but have small packages, which does not make it economically viable in the economy of scale in which we play. The travel agent's new role will be like a relationship manager. प्रत्येक माणूस जो येतोय त्याला तेवढ्या बारकाईने अटेंड करायला लागेल. What you are committing, and also the pitch you are making. Please travel, don't worry, we are there. So from just a vanilla ad टाकली आणि लगेच धडाधड लोकांनी बुकिंग केलं, त्यापेक्षा गेल्या next 6 months मध्ये we see ourselves pleading or hand holding each and every client to ensure that they convert and finally travel. Of course, social media platforms, the way conventional marketing was happening, is going to dramatically change. Social media platforms are turning out to be far more cost effective. And yes, digital marketing is a new norm. So here is a snapshot of the big survey we've done. And हा सर्वे आम्ही सर्व तुमच्या टुरिझम बोर्ड्स आणि गव्हर्नमेंट ऑफ इंडिया टुरिझमला वगैरे पाठवला की ह्याच्यावरतून तुम्हाला काही हेल्प मिळाली टू अंडरस्टँड द सायकी ऑफ टूर ऑपरेटर्स. कारण वी आर सिटिंग ॲट द पल्स ऑफ व्हॉट इज हॅपनिंग. एखादा पॅसेंजर रत्नागिरीला गेला आणि त्याला गरम पाणी मिळालं नाही तर तो सेक्रेटरी टुरिझम गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र किंवा MTDCच्या MDना फोन करत नाही, तो ट्रॅव्हल एजंटला फोन करून ओरडाआरडी करतो. सो सेम वे बाहेर जाताना त्याला कन्व्हिन्स करताना त्याला कन्व्हिन्स करताना अडचणी येतात ह्या आम्हाला जास्ती माहिती आहेत. आणि त्यामुळे हा सर्वे हा टूर ऑपरेटर्स आणि ट्रॅव्हल एजंट्सचा होता, नॉट ऑफ पॅसेंजर्स.
So many tourism boards have thanked us for doing the survey. And now I come to the a little bit of a different topic. Ki Baba, as you go forward, what are the new verticals? आणि मी 3 niche verticals वरती बोलणार आहे जिथे आम्ही अतिशय मोठ्या स्केलवरती कामं करतो. One is film tourism, one is wedding tourism, and one is cruise tourism. So film tourism, as we all realize, has now become a very big global brand ambassador for India. After Narendra Modi ji promoted yoga, I think Indian films and Indian weddings, destination weddings, are really being looked at by all tourism boards as the big force multipliers. Apart from the fact that we produced a lot of films, the desire to go to different locations, exotic locations, and shoot is very high. नहीं लंदन बहुत बार हो गया, अभिजीत भाई कहीं दूसरा यूनिक डेस्टिनेशन देखो. And realizing this, the international tourism boards आपल्या tourism boards पेक्षा फार पुढे त्यांनी आघाडी मारली आहे. They have very robust subsidies into place, ease of business, single window clearances. म्हणजे धूम 3 सारखा मोठा पिक्चर शिकागो सारख्या मोठ्या शहरात यशराज सारख्या प्रोडक्शन हाऊसला करताना, आय एम सॉरी, लाईक आय सेड, आय एम पेट्रिऑटिक, पण जर मुंबईमध्ये करायचं झालं असतं तर त्यांचं half their EPs, executive producers, would have gone bald. When they sent all the notes to Chicago, आणि यशराजच्या वतीने आशिष सिंग वगैरे माझे मित्र ते तिथे गेले, the Chicago team had invited them for a meeting. 2 तासाचा टाइम स्लॉट होता. हे सगळे 6 जण लॅपटॉप्स वगैरे घेऊन प्रिपरेशन करून गेले. 20 मिनिटात बाहेर आले. They were given 3 smart cards saying each day has been clocked in. ज्या ज्या ठिकाणी तुम्ही शूट करताय त्या सगळ्या ठिकाणच्या ऑफिसर्सना वगैरे माहिती आहे. यू डोंट नीड एनिथिंग, ओनली इफ यू आर हॅव्हिंग अ चेंज ऑफ शेड्यूल 1 दिवस अगोदर आम्हाला सांगा. Now that kind of ease of business, imagine Dhoom 3, Amir Khan, Abhishek, and the entire team shooting inside Mumbai city. How much of a nightmare permissions काढायला लागतात. Similarly, जेव्हा बेफिक्रे सारखं मोठं बॅनर त्यांनी फ्रान्समध्ये शूट केला, apart from the subsidy and rebate which France was getting, you will not believe it, with French speaking people, Yashraj, instead of 300 people, had to take only 60. Only 60 people went from India. Entire professional teams from there with only 6 translators working could give them. So the amount of saving on airline accommodation for nearly 1.5 months is a big saving. So ह्या काही गोष्टी आणि ह्या फॅक्टर्स मुद्देनजर ठेवायला लागणार. फिल्म बेस्ड टुरिझम अँड फिल्म इंड्यूस टुरिझम ह्याच्यात फरक आहे. एखादी फिल्म शूट करायला जाते तेव्हा त्या प्रांतामध्ये हॉटेल रूम्स, accommodation, catering, car hires, local manpower, everybody is spending. There is a high amount of spend done now. At the same time, when the film is popular, a lot of tourists visit, that is film-induced tourism. Similarly, Indian weddings, as you realize, ekhada wedding jeva karto, it's not a one ceremony in a church. It is a 3-day, 7 events function. And that's the social media चा गाजावाजामुळे बरेचसे relatives किंवा friends जे त्या वेडिंगला नव्हते, they get induced to go to the destination. So international tourism boards नी म्हणजे हा जो सर्वे आहे, मी माझ्या प्रेझेंटेशन मधल्या काही 2-3 स्लाइड स्नॅपशॉट्स काढले आहेत. But Motion Picture Association America, who represent the 6 big daddies of Hollywood, they have done this note for us, their India office. And in we have about 25-30 big cases to showcase. पण स्नॅपशॉट मध्ये जिंदगी ना मिलेगी दोबारा is a very big case study. की स्पेन सारखा डेस्टिनेशन जिथे इंडियन्सना स्पेन बद्दल जास्ती माहिती नव्हती, पण एका पिक्चरनी त्याचा जम्प नियरली 300% जम्प इन स्पेन इन टुरिझम फ्रॉम इंडिया. बट द इंटरेस्टिंग फॅक्टर इज that it was not just the subsidy and what the Spain government brought to the table. Their tourism ministry and their tourism department had a very, very aggressive campaign around it. Picture release व्हायच्या 7 दिवस अगोदर they invited about 15-20 of us top tour operators for a private screening. And next day they asked us to send 2 of our counter staff की बाबा काउंटर स्टाफला टोमॅटो फेस्टिवल टोमॅटोचा कुठे होतो, कुठल्या तारखेला होतो, कसं जायचं किंवा पॅरा जम्पिंग कुठे मिळतं, ह्याच्या सगळ्यांची त्यांनी एक हाफ डेचा अख्खा ट्रेनिंग दिला. सो व्हेन द फिल्म हिट टाउन, क्वेरीज आल्यानंतर ॲटलीस्ट 2 people in most of the travel agencies knew
how to convert it into business. So this is a 360-degree perspective when we call film tourism. It is not about films coming to shoot. It has to correlate and result in tourism. And हा एक मोठा स्कोप आहे आम्हाला. At the same time, Indian states are now taking cognizance of it. A lot of them are creating correct environments. And माझ्या tourism minister, Mr. Alphonse ने आम्हाला Rajarani Travelsला mandate दिलं to bring out a Senate tourism report on the preparedness of Indian films and in Indian states for preparedness for shooting in India. So that's a very big initiative which we are doing, and we represent a few countries, and now we are talking to some of the Indian states to represent them for hand-holding films to come and shoot in their regions. Again, a lot of priority being given to film tourism. The soft power of Indian weddings is also very big now. I would say, apart from tourism, on a realistic platform, second generation Indians and third generation Indians in America, Canada, Europe have all come back to India. And the kids were not very much, mom, but I have all my American friends. But because of Manish Malhotra and क्योंकि साथ भी कभी बहुत थी and Karan Johar, of course आता बॉलिवूडचं सुशांत सिंग राजपूतचा आपण अँगल बाजूला ठेवूया, पण ह्या सगळ्या ह्याच्यामुळे it has become very fashionable. People want to come to weddings dressed in, otherwise they would be very happy to come in tuxedos. पण गेल्या 3-4 वर्षात आम्ही बघतोय की even the foreigners who attend destination weddings make it a point to buy Indian आणि आम्ही लंडनमध्ये मनीष मल्होत्रा, सभ्यासाची 7-8 डिझायनर्स मोठे कोलाजन शोज केले आहेत. 100 years of Indian सिनेमाचा आम्ही लंडनमध्ये ग्लॉबलर हाऊसमध्ये एक शो केला, स्टार्टिंग टेबल्स selling at 30,000 pounds with Manish Malhotra and the whole works. So the power of Indian weddings is phenomenal, and the contribution to the economy directly is also very huge. जसं आपल्याला माहिती आहे की a particular wedding does require 3 days at about 6-7 events. But from a travel agent tour operator perspective, एक मजेशीर गोष्ट आहे की corporate travel pushes us into a weak spot because of credit. ट्रैवल एजेंट्स ना तुम नहीं दे रहे तो वो दूसरा ट्रैवल एजेंट मुझे 3 महीना क्रेडिट दे रहा है. फिल्म वाल्यांचं पैसे येणार की नाही माहित नाही, पण वेडिंग एक बोरो स्टील. आवर पेरेंट्स डोंट नो द वर्ड डायवोर्स इन इंडिया, सो बिचारे दे आर स्पेंडिंग देयर हार्ड अर्न मनी फॉर द गुड वेडिंग ऑफ देयर चिल्ड्रन, and beg borrow steal payments are made. So it's a very sure shot good area for travel agents and tour operators to undertake destination weddings. And I must candidly confess की 2019 मध्ये 4 डेस्टिनेशन वेडिंग्सचा जेवढा आमचा टर्नओव्हर होता तेवढा माझ्या अख्ख्या काश्मीरच्या बिझनेसचा नव्हता. कारण पीपल आर रिअली स्पेंडिंग हाय मनी. ऑल्सो दे वॉन्ट टू स्केल अप. माझ्या नेबरनी दुबईमध्ये एक मोठं वेडिंग केलं. Abhijit bhai, मुझे उससे better करना है. Let me go to Greece. So so that desire to be one up is also making us scale up. And we have standard models where we have bought in big names like Sanjeev Kapoor, etc., Nitin Desai and Nitin Kulkarni, set designers. So त्यांच्याबरोबर आपण वेगवेगळ्या टुरिझम बोर्ड्सना एड्युकेट करतोय की what does an Indian wedding really require. Marwadis spend high amount of money. पण ते आता ओमान मध्ये आम्ही ऍक्च्युली 4 हॉटेल्सना टाय अप केला आहे where the catering utensils for Indian weddings will not be the same. कारण मारवाडी लोकांना त्या युटेन्सिल्स मध्ये आदल्या दिवशी मीट सर्व केलं आहे तर बाबा नको आपण जाऊया नको. But the returns are also that high. A person who is spending doesn't mind spending as long as these micro details are looked at. At the same time, it is very interesting. तुम्हाला त्याची जाणीव असेल की इंडियामध्ये वेडिंग करतो तेव्हा आपल्याला चायनीज काउंटर पाहिजे, गुजराती काउंटर पाहिजे, पंजाबी काउंटर पाहिजे, इटालियन पास्ता पण पाहिजे. But when I go abroad, the same person in a destination wants only Indian food. It is very strange phenomenon. In Pradesh, so yes, so flying in specialized chefs to Indian catering, so it's a big money making opportunity, and people are spending at it. So हा एक मोठा niche vertical आहे. At the same time, cruise tourism
जसं मी आमच्या सर्व्हेमध्ये दाखवलं की क्रूज टुरिझममध्ये अतिशय प्रॉब्लेम पहिले क्रूजना आले. पण वी आर सीइंग दॅट मे बी क्रूज टुरिझम कॅन चेंज द होल नेम ऑफ द गेम. कारण if a cruise can sanitize itself, then it is the most safe place for you to be at. I know so many friends जे म्हणतात अभिजीत एक बार ये जरा लॉकडाउन खत्म हो जाए तो माता वैष्णो देवी जाके एक बार माथा टेक के आएंगे यार. बट जम्मू एअरपोर्ट पासून टॅक्सी करून जाणं, कटऱ्यामध्ये हॉटेलमध्ये थांबणं, तिथे कुठल्या तरी रेस्टॉरंटमध्ये जेवणं, डोली किंवा घोडा करून वरती जाणं, ह्या सगळ्या चेनमध्ये किती लोकांना आम्ही सॅनिटाईज कन्फर्म करू शकणार. Whereas a cruise is willing to guarantee me, I will give you a complete sanitized environment. मी मुंबईहून क्रूज सुरू करीन, मी गोव्याला जाणारच नाही. मी 3 दिवस तुम्हाला हाय सीज वरती फिरून परत मुंबईला आणतो. व्हॉट डू यू वॉन्ट? क्रूज मध्ये स्विमिंग पूल्स आहेत, कसिनो आहे, 12 रेस्टॉरंट्स आहेत, थिएटर आहे, दर रात्री आम्ही शोज चालू ठेवणार आहोत. यू आर एन्जॉईंग अ हॉलिडे. तुम्ही फक्त लँडवरती उतरत नाही आहात. सो दीज आर फॅक्टर्स विच कॅन, म्हणजे दिस इज हाऊ यू कॅन चॅलेंज द न्यू नॉर्मल अँड चेंज अ लायबिलिटी टू asset. And that is something which the cruise people are doing. So we are working very closely towards creating that environment. At the same time, marinas, दुबईमध्ये आम्ही जे टायअप करतो आहे, नेक्स्ट स्लाइडमध्ये मी दाखवीन, पण 850 berth marina with a private airstrip, 2 cruise liners can park. सो आपल्या इथे थोडा प्रॉब्लेम आहे की मरीनाज म्हणजे हे हाय फ्लाइंग पीपल, नुसते दारूच्या पार्ट्या. बट आय टोल्ड आवर सीएम साहेब की सर, रत्नागिरी बीचवरती बिअरच्या बॉटल्स पण मिळतात, किंगफिशरच्या, आणि वोडकाच्या बॉटल्स पण मिळतात. बट इफ वी कॅन अंडरस्टँड दॅट द हाय स्पेंडर, ॲज लॉंग एज ही अश्लीलता नाही आहे किंवा तो लोकल्सला डिस्टर्ब करत नाही आहे, व्हॉट इज युअर प्रॉब्लेम इन हिम स्पेंडिंग? A town like Ibiza is known as the party capital of Europe. The amount of pubs and bars and discos and lounges that they have, the whole town is partying throughout the night, same way Las Vegas. But they are spending that money in the economy. And the rate of crime is not at all high. It is as low as any other European city. So Marina can be one big area, and आम्ही बघतो how we can convert a Mumbai, Alibag, Goa. जसं दिल्ली, आग्रा, जयपूर हा गोल्डन ट्रायंगल हा फेमस झाला आहे, तसं एक मुंबई, अलिबाग, गोवा ट्रायंगल फॉर मरीना. But you will realize that because of the marina, the ecosystem can generate business to smaller berths along the Maharashtra coastline. रत्नागिरी, रायगड किंवा तारकर्ली वगैरे ह्या सगळ्या स्पॉट्सना देखील छोटे छोटे बर्थिंग स्पॉट्स करून द पीपल, द हाय अँड मायटी हू आर नाव गोइंग टू अलिबाग कॅन टेक देअर बोट्स देअर. सो हा एक ग्रो करायचा पॅटर्न आहे. जसं मी सांगितलं, दुबईबरोबर आम्ही बोलतो. सेकंड फोटोमध्ये तुम्ही बघाल प्रायव्हेट एअरस्ट्रिप आणि द मरीना विच इज बीन क्रिएटेड जस्ट नेक्स्ट टू पाम. So 800, this is their 6th marina, by the way. This is not the only marina. This is Dubai city and Abu Dhabi च्या मध्ये सगळ्यांना मिळून this is the latest and the 6th marina that they have. त्यामुळे आमची जेव्हा टीम गेली तेव्हा आम्ही बघितलं दुबई सिटीमध्ये मरीना आहे, तिथे 350 ची कॅपॅसिटी. त्याच्यानंतर एक छोटा मरीना फॉर द शेख हिमसेल्फ. हिज यॉट इज अबाउट 10 meters short of becoming a ship. Otherwise it will be classified as a ship. त्यानंतर त्यांनी क्वीन एलिझाबेथ 2 पार्क केली आहे, विच हॅज बीन कन्वर्टेड इनटू हॉटेल, आणि नंतर 6 शिप्स लाईन होतील एवढा त्यांचा क्रूज टर्मिनल. सो असं एक टोलेजंग. सो व्हॉट आय एम सेइंग इज की दीज आर ऑल द न्यू व्हर्टिकल्स वेअर देर इज अ ट्रिमेंडस स्कोप. आणि आम्ही आवर सिस्टर कन्सर्न ग्लोब हॉपर ला जसं मी सांगितलं की इंडियाज मोस्ट प्रिफर्ड ब्रँड अवॉर्ड मिळाला for the niche vertical of these 4 segments की film, cruise, wedding and wellness tourism. Wellness tourism देखील अतिशय म्हणजे people are willing to spend little more to go and rejuvenate as people realize, and especially post COVID we see wellness really spurting up. की एखाद्या सद्गुरूंचं प्रवचन वगैरे बाली किंवा मॉरिशस मध्ये ठेवणं, and high end people willing to spend for 3 days to be with him and hear him, and you know. So this in a nutshell is what my presentation was all about, to try and give a not just
address COVID, but also address what all is happening in the world today from a tourism perspective. थँक्यू व्हेरी मच सर. आपण अतिशय चांगल्या पद्धतीनं अपकमिंग चॅलेंजेस आणि काय करू शकतो आपण, संधी कुठं उपलब्ध आहेत त्याबद्दल माहिती दिली. त्याबद्दल मनपूर्वक आभार आपले. राजेंद्र जाधव सर आहेत आपल्यासोबत. नमस्कार. आहे राजेंद्र. नमस्ते सर. नमस्ते. नमस्कार. डॉक्टरना विनंती करतो की त्यांनी आपल्याशी संवाद साधावा. अभिजित जी, हॅलो, आवाज येतो का माझा? नमस्कार. येतोय. बोला. हो हो. बाबांच्या वेळी म्हणजे वडिलांच्या वेळी तुमचं जे वर्क होतं, जसं काश्मीरमध्ये अतिशय जवळून पाहिलेलं आहे की पुढे 2 बस चाललेलं असताना पाठीत 4 पोलीसच्या गाड्या, 2 पुढे गाड्या, अशा 6-6 गाड्यांमध्ये कव्हर करत घेऊन जायचे, पण ते थांबले नाहीत, हल्ले नाहीत. पण त्याच्यापेक्षा मोठं असं की मुंबई म्हणजे काश्मीरहून मुंबईला डेड बॉडी आणायची त्याच्या बाजूला झोपून. तर बाबांचे जे अनुभव राहिले ते आपल्या आठवणीत आहेत. आजच्या घडीला आपण जे काम करत आहात त्याच्यामध्ये आंतरराष्ट्रीय जसं इकडे अडथळे येतात तसे तिकडे अडथळे काय काय आहेत? कारण रोम मध्ये पाहिलेलं आहे किंवा बाकीचं इंग्लंडमध्ये, युरोपमधलं आहे. आपण जे आता म्हटलं इंटरनॅशनल आंतरराष्ट्रीय दर्जाच्या ज्या कंपन्या इव्हेंट आणि रिलेटेड करत आहेत, तर आता येणारी आव्हानं त्याच्यात खूप आहेत, पण संधीही खूप आहेत त्याच्यामध्ये. बरोबर. आपण अडचणीचा जो भाग आहे तो आंतरराष्ट्रीय कसा आहे? ऍक्च्युली बघायचं झालं तर राजेंद्र भाई, अगेन मी बऱ्याच वेळेला ज्या गोष्टी म्हणतो तिथे ऍज अ पेट्रिऑटिक इंडियन आय वुड लाईक टू कॉल अ स्पेड. इंटरनॅशनल टूर कंडक्ट करणं हे त्या मानाने जास्ती सोपं आहे. म्हणजे मी 15 वर्षाचा असताना बाबांनी मला झोपलेलं, आय वॉज द यंगेस्ट टूर ऑपरेटर टू कंडक्ट अ टूर टू अमेरिका. मी तेव्हा 15 वर्षाचा होतो आणि मला दूरदर्शनवरती त्याचं कव्हरेज घेतलं. कारण तिथली इकोसिस्टम अँड टुरिस्ट फ्रेंडलीनेस हा अतिशय हाय लेवलला आहे. काही अडचणी ज्या येतात त्या जर तुम्ही इफ यू आर honest and if you're not cheating, then there are all the authorities are there to help you. आणि असं येऊन टुरिस्टना मदत करतात. पण तिथे जी सिस्टम आहे ती सिस्टम इज SOP ड्रिव्हन. इथे यू आर डिपेंडेंट की तो त्यांनी मदत केली तर ग्रेट, नाहीतर आपण अटकलो. सो देर एखादी ट्रेन चुकली म्हणजे आम्हाला अख्खा ग्रुप आमचा ओसाकाला ट्रेन चुकली, नॉट फॉर एनी अदर रिझन, पुढे ट्रॅफिकमध्ये एका, but when we reach the counter to try and request them, as you realize in Japan they just don't talk English, but they told me, wait a minute, stand at the side and go to counter so and so, and a person came who knew English. They did not just attend to our problem. आमच्या सगळ्या ट्रेनची नवीन तिकीटं करून दिली, कनेक्टिंग तिकीटं पुढच्या ट्रेनला टू टोकियो करून दिली, आणि मध्ये आम्हाला पर्ल डायव्हिंग ह्याचा पण एक टुरिस्ट स्पॉट होता. त्या पर्ल डायव्हिंगच्या स्पॉटचा देखील त्यांना फोन करून सांगितलं की यांची अशी अशी ट्रेन चुकली. म्हणजे सो दे रिअली द इकोसिस्टम इज टुरिस्ट फ्रेंडली. राहिल्या अडचणींची गोष्ट, आय थिंक मराठी ट्रॅव्हलर्स बाय अँड लार्ज आर मोस्ट कोऑपरेटिव्ह ट्रॅव्हलर्स. आपण खेळीमेनी बऱ्याच गोष्टी सांभाळून घेतो. एखादी जेन्युइन अडचण ट्रॅव्हल एजंट टूर ऑपरेटरला आली तर बऱ्याच वेळेला आम्ही बघितलेलं आहे की आपले पॅसेंजर्स आमच्या एस्कॉर्टना वगैरे सांभाळून घेतात आणि आपण पुढे जातो. काही दुसरे लोक तसं नाही आहेत. पैशाचा जोर आणि त्याच्यावरती लिगल इंगा दाखवणारं एक वर्ग देखील असतो, पण वी आर बेटर ऑफ इन दॅट सेन्स. सर, आपण इतकं सुंदर प्रेझेंटेशन दिलं आणि नवीन संधी ज्या आहेत किंवा कशावर लक्ष दिलं पाहिजे टुरिझम इंडस्ट्रीनं या गोष्टी तुम्ही सांगितल्या. पण आता हा जो आपला ट्रॅव्हल टुरिझम वीक आपण सेलिब्रेट करतोय त्याच्यामध्ये एक गोष्ट अशीही लक्षात आली की आता बरेचसेच म्युझियम असतील किंवा बऱ्याचशा ज्या तिथं टुरिझम चालायचं त्यातल्या बऱ्याचशा गोष्टी आता व्हर्च्युअल येत आहेत. काही लोक येत आहेत व्हर्च्युअली टेक्नॉलॉजिकल यूज करून येत आहेत तिथं, आणि एक नवीन चेंज काहीतरी बघायला मिळतोय. तर याच्यामध्ये जो ट्रस्ट बिल्डअप व्हायला पाहिजे, म्हणजे महत्वाचा घटक आहे की मला बाहेर पडलं तर मी सुरक्षित जाऊन हा प्रवास करून मी परत येईन आणि ती टूर एन्जॉय करता येईल असं वातावरण तयार करण्यामध्ये टूर ऑपरेटर्स आणि ही जी आपण ज्या संस्थांच्या सोबत काम करताय तिथं काय प्रयत्न चाललेले त्याविषयी थोडंसं सांगायचं.
ह्या स्पॉटमध्ये टूर ऑपरेटर्सचा रोल अतिशय छोटा आहे. कारण वी कॅनॉट सर्टिफाय समथिंग, इवन अ टुरिझम बॉडी कॅनॉट टेक्निकली सर्टिफाय की दे हॉटेल कोविड सॅनिटाइज्ड आहे. हाऊ कॅन अ ट्रॅव्हल टुरिझम अथॉरिटी ऑफ जम्मू काश्मीर गिव्ह अ सर्टिफिकेट? इट हॅज टू बी डन बाय प्रोफेशनल पीपल. क्वालस्टार म्हणून एक माझ्या मित्राची कंपनी आहे. It is India's first internationally recognized COVID sanitization. तुम्ही त्यांना आम्ही गोवा टुरिझम, जम्मू काश्मीर आणि मध्य प्रदेश 3 स्टेट्सना त्याचं प्रेझेंटेशन दिलं आहे. गव्हर्नमेंट ऑफ इंडिया टुरिझमनी पण एक साथी म्हणून एक स्कीम काढली आहे की दे हॅव अटेस्ट युअर सेल्फ बाय some yardstick की तुम्ही हे precautions घेताय. Second step is to appoint somebody to come and audit you, and if there are lacunae, change it and then take a certificate. So in the second step, this is where Qualstar sarkya company आता तरी एक आहे, maybe there will be 3 or 4 more which will come in, which can go in and sanitize, check the restaurant असो, taxis असो, hotels असो. कारण ॲज वी ऑल रिअलाइज अजून एक वर्षभर हा न्यू नॉर्मल असाच राहणार आहे. इट विल नॉट बी अ वॅक्सिन ड्रिवन ट्रॅव्हल, आणि त्यामुळे हे सर्टिफिकेट येणं अतिशय गरजेचं आहे की वॅक्सिन असो नसो पण दी हॉटेल्स ऑर दी अदर स्टेक होल्डर्स आर फॉलोईंग करेक्ट प्रॅक्टिसेस फॉर सॅनिटाइज एन्व्हायरमेंट. आणि तिथे ट्रॅव्हल एजंट खरंच जास्ती काही करू शकत नाही. नक्कीच सर. आपण फिल्म टुरिझम विषयी बोलत असताना सांगितलं की तिथल्या गव्हर्नमेंटने, तिथल्या प्रशासनाने विशेष प्रयत्न केले. जसं तुम्ही आता धूम-3च्या बाबतीत सांगितलं की तो पिक्चर रिलीज होण्याच्या पूर्वी सगळ्या टूर असोसिएशनला एकत्र बोलवलं, त्यांच्याशी डिस्कशन केलं, ह्याच्या सगळे प्रयत्न चाललेले असतात. तसेच एक इंडियन म्हणून तुम्हाला असं काय वाटतं की पुढच्या काही कालावधीमध्ये भारतातलं हे सगळं टुरिझम जर म्हणजे चांगल्या पद्धतीनं ग्रो करायचं असेल, रिबूट व्हायचं असेल, तर आपण कॉमनली म्हणजे एक लोकांच्या मधून असं काही मुवमेंट चालवू शकतो का ज्याचा परिणाम चांगला होऊ शकतो? असं काही तुमच्या डोक्यात आहे का? मी ज्ञानेश्वर मुळेजींशी बोलत होतो. आमचं एक मी महाराष्ट्र म्हणून एक प्लॅटफॉर्म आहे जो आम्ही प्रमोट केला आहे. इंटरनॅशनल स्केलवरती मराठमोळे कार्यक्रम, ते साहित्य संमेलन असो, नाट्य संमेलन असो, बृहन मराठी मंडळाचे अधिवेशन असो, मिफ्टा मराठी इंटरनॅशनल फिल्म अवॉर्ड्स आम्ही स्टार्ट केलं. नियरली 70% to 75% मार्केट शेअर राजाराणीकडे आहे. आणि त्या अनुभवावरतून मी सरांना सांगत होतो की मी महाराष्ट्र म्हणून आपण जो ट्रस्ट फॉर्म केला आहे, येत्या 14 जानेवारीला मकर संक्रांतीच्या निमित्ताने आपण एक व्हर्च्युअल एक्सपो फॉर NRI डायस्पोरा फ्रॉम 150 सिटीज आपण घडवणार आहोत. त्या ठिकाणी आपण तुमच्या चळवळीला पण त्याच्यात समाविष्ट करून आपण आपल्या NRI बांधवांना एक आव्हान करूया की 2021 यू मेक इट अ पॉइंट टू हॅव युअर हॉलिडे इन इंडिया. मग ते महाराष्ट्र असो किंवा इंडियात असो, पण कम टू इंडिया अँड कॉन्ट्रीब्युट इन दी इकॉनॉमी. किंवा ऍटलिस्ट तुमच्या एका फ्रेंडला किंवा एका नातेवाईकाला आव्हान करा, प्रोत्साहन करा की त्यांनी इंडियात हॉलिडे करावा. हा एक मोहीम आपण जॉईंटली उभी करू शकतो. नक्कीच सर. म्हणजे चांगुलपणा आहे, आपल्याला आपली अर्थव्यवस्था सुधारायची आहे आणि त्यासाठी जो चांगुलपणा करायचा आहे त्याला आपण सुरुवात करू शकतो की भारताबाहेर असणारे आणि भारताविषयी प्रेम असणारे, आकर्षण असणारे बरेच लोक या दरम्यान भारतामध्ये, मग ते स्पिरिच्युअल टुरिझम असेल किंवा हेल्थ टुरिझम असेल, यासाठी येतील आणि एक वेगळा बूस्ट आपल्याला मिळेल असं आपण ठरवूया. सर, 14 जानेवारी मकर संक्रांत, महाराष्ट्रीयन मराठी माणसांचा सण, त्याचा काही तुम्ही उपयोग करून घ्यायचा असं ठरवलेलं आहे का? हो, मी जसं सांगितलं की त्या निमित्ताने आपण बघतोय व्हर्च्युअल एक्सपो अंदवाना त्या प्लॅटफॉर्मवरती आणणं. अभिजित मग त्याच्यात काही कल्चरल सर, कार्यक्रम. एक रिक्वेस्ट आहे अभिजित सर, नेटवर्क प्रॉब्लेम होता त्यामुळे तुम्ही जरा रिपीट बोलाल परत सर. तुमचा आवाज आला नव्हता. हा, मी म्हटलं की हो की 14 एक व्हर्च्युअल एक्सपो आपण करणार आहोत, जिथे नियरली 150 सिटीज मधल्या NRI मराठी बांधवांना
त्या प्लॅटफॉर्मवरती आपण आणणार आवाज आहोत. येतोय? काही कल्चरल कार्यक्रम, काही एक्सपोचे बूथ जिथे मग भाकरवड्या असो किंवा काहीतरी सारे असो, महाराष्ट्र टुरिझमचं प्रमोशन, हे सगळं असं आपण करत असताना ह्या सगळ्यांना त्या निमित्ताने एकजूट जेव्हा येतील तेव्हा त्यांना ते आव्हान करणं की बाबा चलो महाराष्ट्र किंवा चलो इंडिया, हा आपण एक मोहीम त्या प्लॅटफॉर्मवरती केला पाहिजे. नक्की सर, आपण असं एखादी गोष्ट करू शकू चांगल्या पद्धतीची जी इंडस्ट्रीसाठी उपयोगाला ठरेल सर्वांसाठी. एक शेवटचा प्रश्न सर असा, म्हणजे अजून विचारण्यापूर्वी, की यामध्ये जी काही मॅनपॉवर काम करते ट्रॅव्हल टुरिझम इंडस्ट्रीमध्ये, त्यांना आता कोणती नवीन कौशल्य आत्मसात करायला पाहिजेत असं वाटतं एक, आणि मग त्याला सुटेबल इन्फ्रास्ट्रक्चर किंवा त्याला सुटेबल व्यवस्था काही आता तुमची असोसिएशन करते का मॅनपॉवर एज्युकेट करण्यासाठी? बरोबर. ह्याच्यात दोन पार्ट आहेत. एक म्हणजे की आमच्या इंडस्ट्रीला काही ऑफिशियल क्वालिफिकेशन रिक्वायर्डच नाहीये, आणि त्यामुळे कोणी सोम्या गोम्या कापशे बाखडावरती देखील ट्रॅव्हल एजन्सी सुरू करू शकतो, आणि त्यांनी जर काही गडबड केली तर त्याचा दुष्परिणाम अख्ख्या इंडस्ट्रीवरती येतो. बट एव्हरीबडी हॅज अ राईट टू बी एंटरप्रेन्योर अँड जम्प इन. पण आमचा जो फील्ड आहे त्याच्यात टेक्निकल, जसं मी सांगितलं आता, नाव इफ यू गो इन टू द निश वर्टिकल, ह्या निश वर्टिकल्समध्ये इट इज नॉट ॲज सिम्पल एज जस्ट टेकिंग अ टूर. वेन यू आर टॉकिंग ऑन वेडिंग्स, यू बेटर नो व्हॉट द हेल इज अ वेडिंग ऑल अबाउट. तुम्ही नुसतं जम्प मारून सांगू शकत नाही की मी अरेंजमेंट करता हूँ, कारण त्या हॉटेलमध्ये तसे सगळे रिक्वायरमेंट किंवा फिल्मसाठी सबसिडी काय देणार आहे गव्हर्नमेंट, तिथे काय मिळणार. मी जाऊन यशराजला सांगेन, अरे मॉरिशस को आओ, म्हणून वाय शुड आय कम टू मॉरिशस, सो आय शुड नो व्हॉट आय हॅव टू पिच टू हिम अँड टेल हिम वाय कम टू मॉरिशस. सो हे बारकाईनी त्या व्हर्टिकल्स मधली नॉलेज असणं ही वेगळी गोष्ट. पण सर्वात मोठी गोष्ट, आणि राजेंद्र विल नोईंग माय फादर, राजा भाऊ, ही विल एक्नॉलेज की इज दी अबिलिटी टू कनेक्ट टू द पीपल. आज आम्ही देखील आमच्या कंपनीमध्ये जे काही थोडेफार रिक्रुटमेंट घेतो, मी बायोडेटापेक्षा हा मुलगा बसमधून म्हातारी बाई उतरताना तिला हात देईल का ह्याच्यावरती लक्ष ठेवतो. त्याचा बायोडेटा ही कॅन हॅव एनी बिग डिग्री, पण त्यांनी जर एखाद्या वयस्कर व्यक्तीला बसमधून उतरताना हात दिला नाही आणि टाय घालून नुसता साईडला उभा राहिला हिरो सारखा, द होल फूड इज लॉस्ट. सो ह्या गोष्टींवरती जास्ती आम्ही भर देतो. नक्कीच सर, अतिशय चांगल्या पद्धतीनं आपण हे सगळे विषय आमच्या समोर मांडलेले आहेत, शेअर केलेले आहेत. चांगुलपणाची ही जी चळवळ आहे, हा डॉक्टर विचारा. सर, आता येणाऱ्या काळामध्ये आता पूर्व आशियामधले जे काही देश आहेत तिकडे व्हिजिट करण्याचा जो विषय आहे, तर त्याच्याबद्दल आपण काय म्हणाल? चायनाबद्दल आता पुन्हा चालू होण्याचं काय संकेत आहे? टुरिझम टू चायना? हो हो हो, तिथे इंडोनेशिया असू दे, शिंगाव असू दे, किंवा चायनाचं आपण म्हणतो. हां, सी व्हेरी सरप्रायझिंग फॅक्टर, टुरिझम टू चायना आपल्या इंडियन्ससाठी हाँगकाँग आणि मकाओसाठी सीमित राहिला आहे. मेनलँड चायना, शेन्झन वगैरे किंवा बीजिंगला फार थोडे लोक जातात. जास्ती करून बिझनेसमॅन जातो आणि तो थोडा टुरिंग करतो. Interestingly, the corollary to that is, without us knowing it, Chinese are traveling far more than Indians. म्हणजे गेल्या 2018-2019 मध्ये जे आपण म्हणतो की यशराजमुळे स्वित्झर्लंडमध्ये इंडियन्सच दिसतात, ते सगळं भ्रम चायनीजने तोडून टाकलेला. त्यांच्या सॉफ्ट पॉवर, द चायनीज कम्युनिस्ट कंट्री आहे, येट दे आर गिव्हिंग LTC काइंड ऑफ फॅक्टर टू एव्हरीबडी, फॉरगेट गव्हर्नमेंट एम्प्लॉई, ट्रॅव्हल अब्रॉड. दॅट सॉफ्ट पॉवर in Switzerland in 2018 and 2019 summer, we would see more Chinese than Indians or other tourists. But yes, for Indians to travel, Southeast Asia are still remaining the top destinations, preferred destinations. Connectivity चांगली आहे, visa neutrality आहे, इंडियन्सना सर्च करून विजा मिळतो. त्यामुळे सिंगापूर, मलेशिया, थायलंड किंवा ह्या साईडला Oman, Dubai, Abu Dhabi will always remain big destinations.
अगदी मंगोलिया पासून अगदी मंगोलिया एक छोटा देश जिथे जात नव्हते तिथे आपली लोक आता जायला सुरुवात झालेली आहे. हो हो. नाही, त्या एक पिक्चर मध्ये शाहरुख खानच्या आणि काजोलच्या सॉन्ग गेरुवामुळे आईसलंडला किती लोक जात आहेत. आईसलंड कारण आता ओमानचं म्हटलं तर दोहाला जे आता जी डेव्हलपमेंट गेली 10 वर्षात झाली ती खूपच मोठी आहे. हो हो. कतार अँड दोहा हॅव रिअली चेंज. आणि अबुधाबी दुबईचं हे बघून आता अबुधाबीनी अतिशय मोठा पुढाकार घेतलाय. पण ऍट द सेम टाइम दे आर ऑल्सो व्हेरी म्हणजे त्यांचा फायनान्शियल अँगल इज स्मार्ट. ॲज वी ऑल नो अबुधाबी is the city backing film tourism. They are not really worried about the tourism inflow. म्हणजे माझं म्हणण्याचं उद्देश काय आहे, जेव्हा टायगर अभी जिंदा है शूट झाला, त्याचा सगळा तो सलमान खानचा शूटिंग अबुधाबीमध्ये झालाय. पण कुठेही त्यांनी अबुधाबी दाखवलं नाहीये. तुम्ही या, तुम्ही इथे खर्च करताय, यू स्पेंड द मनी, वी डोंट वॉन्ट अबुधाबी टू बी पॉप्युलर, यू कम, आम्ही टुरिस्टला बाकी ठिकाणी आणू. पण त्याच फिल्ममध्ये तुम्ही उलट बघितलं तर ऑस्ट्रिया टिरोल रिजन हॅज स्पेंट मनी फॉर टायगर जिंदा है, बट दे हॅड अ क्लॉज इन द अग्रीमेंट विथ यशराज की तुमचा ऍक्टर किंवा ऍक्ट्रेस ऍटलीस्ट 3दा ऑस्ट्रियाचं नाव घेईल. कारण इंडियन ऑडियन्सला बर्फीले पहाड देखे तो स्वित्झर्लंड हे एक समीकरण झालं आहे. सो तुम्ही जर पिक्चर परत बघितलात तर सलमान खान त्याच्या मुलाबरोबर लाकडं तोडतोय आणि म्हणतोय ऑस्ट्रिया में कितना अच्छा रहता है ना. कटरीना त्या एका सुपर मार्केटमध्ये उभी आहे, काही नाही, काही कॉन्टेक्स्ट नाही, म्हणते ऑस्ट्रिया इज सच अ ब्युटिफुल प्लेस. सो देर आर डिफरंट वेज इन विच पीपल अटॅक इट, बट द फॉरेनर्स डू अंडरस्टँड द इम्पॉर्टन्स ऑफ देअर रिजन बिंग करेक्टली डॉक्युमेंटेड. इन फिल्म ब्रँडिंग कसं करावं आणि कसं त्याचा टुरिझमसाठी लाभ काढावा. नक्कीच सर. चांगुलपणाची ही जी चळवळ आहे डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे सरांच्या प्रेरणेने आपण चालू केलेली, आपण सर्वजण त्याचं काम करतोय. तुम्ही स्वतः देखील त्याचा एक पार्ट आहात. इंडस्ट्रीमध्ये चांगलं काम करण्याचा प्रयत्न सातत्याने आपण करत आलेला, ते क्वालिटी अश्युरन्स आपण मेंटेन ठेवलेलं आहे. चांगुलपणाच्या या चळवळीमध्ये राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या वेगवेगळ्या लोकांनी सहभागी व्हावं, यासाठी आपण कशा पद्धतीने आवाहन कराल सर? जसं मी सांगितलं की आमचा एक प्लॅटफॉर्म आहे मी महाराष्ट्र. ह्याच्यात सगळ्या मराठी मंडळांना आपण एकजूट आणतो आहोत. आणि मी मुळे साहेबांबरोबर बसून त्याच्यावरती, म्हणजे मुळे साहेब आमच्या त्या प्लॅटफॉर्मचे ॲडवायझर पण आहेत. आपण एक त्याच्यावरती एक नीट बारकाईनी एक लॉंग टर्म विजन प्लॅन करूया की हाऊ वी कॅन इन्व्हॉल्व NRIs. कारण आत्ता पुरतं NRIsची गरज कल्चरल देवाणसाठी राहिली आहे. पण आम्ही बघतोय की क्राऊड फंडिंग किंवा काही प्रोजेक्ट्सना जसं शार्क टँक म्हणतात की वी विल हॅव सम बिग सक्सेसफुल महाराष्ट्रीयन्स अब्रॉड हॅव अ काइंड ऑफ अ शार्क टँक की 3 महिन्यात एकदा दे विल व्हेट सर्टन प्रोजेक्ट्स. आणि नागपूर, नाशिक, कोल्हापूरमधल्या छोट्या छोट्या उद्योजकांना त्यांचे प्रोजेक्ट्स त्यांना दाखवता येतील. आणि ऑन द स्पॉट दे कॅन टेक अ डिसिजन की ह्या 2 प्रोजेक्ट्सना आम्ही इथून बॅक करायला तयार आहोत. द बॅकिंग कुड बी फायनान्शियल, द बॅकिंग कुड बी इन टर्म्स ऑफ टेक्नॉलॉजी. धन्यवाद सर. आजच्या या चांगुलपणाच्या चळवळीच्या व्यासपीठावर येऊन आपण आपले विचार व्यक्त केले, आपले अनुभव या ठिकाणी मांडले आणि ट्रॅव्हल टुरिझम इंडस्ट्रीसाठी असणारं जे भविष्य आहे तर कोणत्या गोष्टींच्यावर लक्ष दिलं पाहिजे, प्रशासनाने काय केलं पाहिजे आणि सर्वसामान्य लोकांची भूमिका काय असली पाहिजे, त्याचबरोबर भारताबाहेर असणाऱ्या लोकांनी भारताचा या अर्थव्यवस्थेला सपोर्ट करण्यासाठी, त्यांच्या सुट्ट्या घालवण्यासाठी एकदा तरी भारतात आले, या वर्षामध्ये तरी किती बदल होऊ शकतो याबद्दल देखील आपण सांगितलं. निश्चित चांगुलपणाची चळवळ आणि आपलं हे सेक्टर चांगल्या पद्धतीने एकत्र येऊन काहीतरी चांगलं करण्याचा आपण प्रयत्न करूया. चांगुलपणाची चळवळ नेहमीच आपल्या सोबत असेल. आपण या ठिकाणी आलात याबद्दल चांगुलपणाच्या चळवळीच्या वतीनं आपले खूप खूप आभार. त्याचबरोबर आपले संकल्पक डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे सर सहभागी झाले, त्यांनी देखील आपल्याशी संवाद साधला, त्याबद्दल त्यांचेही मनपूर्वक आभार.
डॉक्टर राजेंद्र जाधव सर आले, त्यांनी महत्त्वाच्या काही जुन्या आठवणी आपल्याबद्दलच्या शेअर केल्या आणि त्याने देखील आपल्याशी संवाद साधला, त्याबद्दल त्यांचे विशेष आभार. आपला हा कार्यक्रम पूर्ण करण्यासाठी आपली ब्रॉडकास्टिंगची एक टीम यासाठी सातत्याने काम करत असते, त्या टीमचेही मनपूर्वक आभार आणि आपण या ठिकाणी थांबतो. जय हिंद.